हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत बोंबिलची एका वेगळ्या प्रकारे चटणी। तर इथं मी बोंबिल स्वच्छ साफ केलेले आहेत आणि धुवून घेतलेले आहेत। तर ते आपण छान असे तेल टाकून फ्राय करून घ्यायचे आहेत। तांबूस रंगावरती फ्राय करून घ्यायचे आहे। हे पहा, आता आपले बोंबिल ना छान असे तांबूस रंगावर आलेले आहेत। तर आता आपण हे काढून घ्यायचे आहेत। पहिला आपण ह्यांना साईडला ठेवायचं आहे एक 10 सेकंद, आणि मग आपण हे अलगद असे काढून घ्यायचे आहेत। म्हणजे काय होईल, तेल येणार नाही ह्याच्यामध्ये। हे तेल आपण चटणी फ्राय करायला वापरायचं आहे। हे पहा, या कलरवरती बोंबील फ्राय करून घ्यायचे आहेत। आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि त्याच्यात आपण टाकायचं आहे थोडासा लसूण। आणि लसूण देखील आपण थोडासा लालसर करायचा आहे, साईडला सरकवायचा आहे म्हणजे जास्त करपणार नाही। हे पहा, आता आपण लसूण देखील काढून घ्यायचा आहे। हे पहा, असा लालसर असा लसूण फ्राय करून घ्यायचा आहे। हे पहा, इथे मी एक छोटी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे। हे जाडसर आपण कुटून घेणार आहे, म्हणजे मिक्सरला जाडसर हे वाटून घेणार आहे। इथे मी घेतलेले आहेत 2 चमचे धने, जे मी भाजून घेतलेले आहेत। आता आपण चटणी वाटायच्या आधी सगळ्यात आधी आपण जाडसर शेंगदाणे वाटणार आहे। हे पहा, इथे मी जाडसर असा कूट करून घेतलेला आहे शेंगदाण्याचा। आता आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये धने टाकायचे आहेत, जे आपण भाजून घेतले होते, आणि हे देखील फिरवून घ्यायचे आहेत। हे पहा, इथे मी धने पण जाडसर असे कुटून घेतलेले आहेत। तर आता आपण काय करायचं आहे, जे बोंबील आपण फ्राय करून ठेवले होते ना, ते ऍड करायचे आहेत, आणि हे देखील आपण जाडच कुटणार आहोत। आणि त्याच्यातच आपण लसूण ऍड करायचा आहे, आणि लसणासोबत आपण टाकणार आहे जिरं। हे आहे 1 चमचा जिरं। आता आपण हे जाडसर वाटून घेणार आहे, न पाणी टाकता। हे पहा, लसूण, जिरं आणि बोंबील आपण जाडसर कुटून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपण धनेपूड ऍड करणार आहे। त्याच्यातच आपण ऍड करायचं आहे 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, आणि 3 चमचे कांदा लसूण मसाला, आणि हे फिरवून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरला। हे पहा, बोंबील, धने, कांदा मसाला, हळद, हे सगळं आपण, लसूण, जिरं सगळं आपण एकत्र वाटून काढून घेतलेलं आहे भांड्यातून। आता आपण ही चटणी परतून घ्यायची आहे तेलावरती। इथे मी तेल जे आपण ज्याच्यात बोंबील तळले होते त्याच तेलामध्ये आपण सगळ्यात आधी हे टाकून परतून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम लो करायची आहे। लो फ्लेम वरती नाही केलं ना, तर बोंबील पटकन करपून जातील, कारण आपण ऑलरेडी फ्राय करून घेतलेले आहे। आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ऍड करायचा आहे, आणि त्यानंतर आपण ऍड करणार आहे चवीनुसार मीठ। आता आपण ही चटणी छान अशी तेलावरती मस्तपैकी फ्राय करून घ्यायची आहे। एक 5 मिनिटं लो फ्लेमवरती, सगळ्यात लो फ्लेम करा, कारण शेंगदाणे पण भाजलेले आहेत, बोंबील पण फ्राय केलेले आहेत, लसूण पण आपण परतलेला आहे,
धणे पण आपण भाजलेले आहेत, त्यामुळे एकदम लो फ्लेमवरती आपल्याला हे काम करायचं आहे. पण छानपैकी आता हे परतून घेऊया. हे पहा, आता 5 मिनटं आपली चटणी छान अशी परतून झालेली आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. मी तुम्हाला ही चटणी सर्व करून दाखवते. जास्त वेळ परतायची नाही आणि लो फ्लेमवरतीच परतायची आहे. जर तुम्ही लो फ्लेम नाही केली तर सगळे शेंगदाणे आणि बोंबील करपून जातील. हे पहा व्ह्यूअर्स, आपली बोंबलाची वेगळ्या प्रकारची चटणी तयार आहे. मी सगळीकडून दाखवते तुम्हाला कशी दिसते ना. टेस्टी यमी यमी. ही चटणी तुम्ही देखील ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा.